नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू कोंकणी भाषा साहिती नागेश डी सोंदे हांगेले वळख दितस. कोंकणी भाषा साहिती आणि संशोधक जावन ख्याती पाविलो व्यक्ती नागेश दत्तात्रेय सोंदे. त्यांनी 16 ऑक्टोबर 1930 इसवींतू कर्नाटकाचे उत्तर कन्नड जिल्हा सिरसी गावांतू जन्मलें. तांगेले शिक्षण सिरसी मारिकांबा स्कूल आणि गिब्स हायस्कूल कुमटांतू जाल्लें. उपरांत मुंबईचे एल्फिन्स्टन कॉलेज आणि अहमदाबाद कानून कॉलेजांतू कानून पदवी घेतल्या. पदवी जोडल्या उपरांत नागेश सोंदेन मफतलाल कंपनींतू कंपनी सेक्रेटरी जावन विविध विभागांतू वावर केला. कोंकणी साहिती आणि शणै गोंयबाबाले निकटवर्ती जावन आशिल्ले काशीनाथ नायकान तांकां मुंबईंतू आयोजन केलेले अखिल भारत कोंकणी परिषदाचे 4थे अधिवेशनाक सहकार्यदर्शी जावच्याक प्रेरण दिले. त्या वेळार तांकां कोंकणी भाषा मंडलाचे कार्यावळी सुसूत्र जावन चलच्यांतू कितलो त्रास आस म्हळेले खबर लाभले. 1970 इसवींतू नागेश भाषा मंडलाचो अध्यक्ष जाल्लीं. त्यांनी खूब उमेद आणि हुस्को दवरून भाषा मंडलाचो अध्यक्षपण सांभाळून वावर केले. त्यांनी कोंकणी उलोवपी क्राइस्त आणि हिंदू लोकांक एकठांय केले आणि 1973 इसवींतू कोंकणी कलासागर प्रायव्हेट लिमिटेड संस्थो आरंभ केले. संगीत आणि तियात्राक पाठिंबो दिवचे उद्देशान आरंभ जाल्लो संस्थ्या खाल ल्हान छापखाना सुरू केलो. त्या छापखानेंतू देवनागरी लिपीरी त्रैमासिक पत्रिका आणि इतर कोंकणी पुस्तक प्रकट केले. 1980 इसवींतू त्यांनी कोंकणी साहित्य समितीचो अध्यक्ष जाल्लीं. त्या समिती तर्फेन त्यांनी नाटक फेस्त आयोजन केले. उपरांत हो संस्थो कॅनरा सारस्वत समितींतू विलीन जालो. त्या कालार तांकां साभार साहिती आणि कोंकणी झुजारिले सांगत्य वाढले. मफतलाल कंपनी सावन निवृत्तीनंतर त्यांनी धार्मिक आणि तात्विक पुस्तकां वाचपांतू आसक्त दाखयल्या. त्यांनी कोंकणी आणि इंग्लिशांतू साभार पुस्तक बरयला. विष्णू आणि वैष्णव संप्रदाय उपनिषदांचे अवलोकन, राधा माधव प्रणय प्रणाली, कथा संगम, श्री सूक्त, श्री माधवाचार्य जीवन आणि विचार, गणपती अथर्व शीर्ष, कोंकणी भाषेचो इतिहास, संत पुरंदरदास, सारस्वताले भवितव्य, वैराग्य शतकम, विष्णु सहस्रनाम विवेचन, भगवद्गीता संस्मरण, एक उपन्यास अशे 13 कोंकणी पुस्तक बरयला. त्यांनी इंग्लिश भाषेन साभार 19 पुस्तक बरयला. त्यापैकी श्री माधवास कमेंट्री ऑन ईशा अँड केन उपनिषद्स, श्री माधवास कमेंट्री ऑन कथा उपनिषद्स, श्री माधवास कमेंट्री ऑन मांडुक्य उपनिषद्स, श्री माधवास कमेंट्री अँड सुमेशन ऑन भगवत गीता, नारदास aphorism on bhakti, a study in 3 Vedic suktas, commentary on Sri Ramana Maharshi's Upadesha Saram, commentary on Sri Ramana Maharshi's Sat Darshanam, philosophy of Sri Ramana Maharshi, Sri Shankara's Hymn to Dakshinamurti with notes, Sri Sukta, a treatise on conversation and preservation of wealth, life and teachings of Sri Manik Prabhu, Ganapati Atharva Shirsha with commentary Dakshinatya Saraswats, Asmi teachings of Gautam Buddha, Ramana Maharshi, Rigveda, a study on 40 hymns, Sri Shankara's
साधना पंचाक्रम with notes, श्री मश्वास कमेंट्रीज ऑन 4 उपनिषद प्रमुख जाऊन असत. नागेश सोंदे 1984 इसवींतू घडलेले अखिल भारत कोंकणी परिषदाचे 15वे अधिवेशनाचो अध्यक्ष जावन आशिल्लेंती. मणिपालाचे डॉक्टर TMA पै फाउंडेशन पुरस्कार तांकां 1973 इसवींतू लाभला. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन कोंकणी भाषा साहिती नागेश D. सोंदे हांगेले आठव करता ती नमस्कार.